शासनाच्या वतीने विखुरलेल्या असंघटित कामगारांच्या लाभासाठी जेल रोड भागातील प्रभाग 18 मधील छत्रपती चौक सैलानी बाबा परिसरात जेल रोड विकास प्रतिष्ठानच्या वतीने असंघटित कामगारांसाठी असलेल्या ई श्रम कार्ड योजनेचा शुभारंभ ज्येष्ठ कामगार नेते श्री टी एन आडके यांच्या हस्ते संपन्न झाले. राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस योगेश निसार यांच्या ह्या उपक्रमास कामगार नेते श्री टी एन आडके यांनी शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले. जो असंघटित आहे, जो रस्त्यावर भाजी विकायचं काम करतो, हमाली करतो, गाड्या ओढतो, रिक्षा चालवतो, अनेक प्रकारच्या कौंड्याच्या हाताखाली काम करतो, महिला काम करतात, त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. त्यांच्यापर्यंत या सरकारच्या योजना जात नाही, ते नेण्याचं काम करायला कार्यकर्ते कोणी येते कारण तिथून काही लाभ नसतो. योगेश निसाळ यांनी हे काम जे हाती घेतलेलं आहे, खरं म्हणजे त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. हे कामगार संघटनेचं काम आहे. हे वेगवेगळे कामगार संघटनेचे नेते स्वतःला म्हणवतात, कामगार नेते स्वतःला म्हणवतात. त्यांना विचारा तुम्ही, असे किती असंघटित कामगारांना संघटित केलं, किती असंघटित कामगारांना न्याय मिळवून दिला, तिथं कोणी फिरकत नाही. आज नाशिकमध्ये असंघटित कामगारांना न्याय कसा मिळवून देता येईल, त्याच्यासाठी ई श्रम कार्ड लेबर कार्ड नोंदणी मोहीम राबवण्यासाठी आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस श्री योगेश भाऊ निसाळ साहेब पुढे आलेले आहेत. असंघटित कामगारांना खरोखर याचा लाभ होणार आहे, याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात काल असंघटित कामगार विभागाची प्रदेशपदी नियुक्ती करण्यासाठी आदरणीय जयंतदा पाटील साहेब, आदरणीय श्री कामगार मंत्री अचिंतभाई मुसरीफ साहेब यांच्या उपस्थितीत ही बैठक झालेली आहे. तसेच आज मी नाशिकमध्ये आल्या कारणाने काही कारणं असतं, त्याच्यामध्ये मला जो मान मिळाला, सन्मान मिळाला, उपस्थित राहण्याची वेळ मिळाली योगेश भाऊंकडून, तर ही जी मीटिंग पार पडलेली असंघटित कामगारासाठी महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष लवकरात लवकर नेमण्यात येणार असून, तर त्याची सुरुवात योगेश भाऊ निसाळ साहेबांनी जी केलेली असंघटित कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. शासनाच्या वतीने विखुरलेल्या असंघटित कामगारांच्या लाभासाठी त्यांची नोंदणी करून विविध लाभ देण्यात येत आहे. यातून असंघटित कामगार यांना विमा कवच, घर बांधणीसाठी सहाय्य, मातृत्व लाभ, पेन्शन यासारख्या अनेक सुविधा देण्यात येतात. त्याचा लाभ घ्यावा असे आव्हान आयोजक राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस योगेश निसाळ यांनी केले आहे. महाराष्ट्र शासन केंद्र शासनाच्या वतीने जी ई श्रम असंघटित कामगारांचं जे लेबर कार्ड काढण्याचे जे कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं, खऱ्या अर्थाने या जेल रोड भागाचा या परिसराचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात असंघटित कामगार, रिक्षा ड्रायव्हर, शेतमजूर, वेगवेगळ्या दुकानांमध्ये काम करणारे युवक, ही संख्या जर बघितली तर खूप मोठी आहे. आणि या दुर्लक्षित असंघटित घटकाकडे लक्ष देताना कोणी आपल्याला दिसून येत नाही, आणि तीच बाब हेरून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी कुबेर कॉर्नर या ठिकाणी ई श्रम कार्डची मोहीम राबवण्याचं आम्ही ठरवलं आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. या मागचा हेतू एकच आहे की जो आपल्या भागातील दुर्लक्षित घटक आहे, जो आपल्या भागातील वंचित घटक आहे, जो बहुजन समाजातले कष्टकरी लोक आहेत, त्यांना या योजनेचा फायदा व्हावा. या ठिकाणी उन्नती फाउंडेशन व आमच्या जेल रोड विकास प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी हा पुढील महिनाभर हा कार्यक्रम चालणार आहे. या प्रभाग 18 मधील नागरिकांनी, जेल रोड परिसरातील रहिवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले सर्वांचे आभार मानतो. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश संघटन सचिव हेमंत रुमने, नगरसेवक जगदीश पवार, सामाजिक न्याय अध्यक्ष संजय पगारे, शहर सरचिटणीस गौतम पगारे, सुरेखा निमसे, वंदना चाळीसगावकर, वजाहत शेख, बाबा अस्वले, रुपाली पठारे, निलेश जगताप, रमेश ताजनपुरे, योगेश इंगवले, सागर शिंदे, शोएब कादरी, मनोज भांबरे, अमोल थेटे, सागर चोपडे, दिलीप जगताप, मुजाहिद शेख, ज्येष्ठ नागरिक टिभू सातभाई, आव्हाड साहेब, बाळासाहेब भालेराव, साळवे काका, निवृत्ती जाधव, पाटील साहेब, अभिजित सोना, प्रज्योत सुरवाडकर, भूषण बागुल, आकाश गवारी, प्रथमेश पवार, मयूर नागरे, सागर खळे, प्रथम निकम, निखिल सदाफुले, यश छात्रज, ओम काळे, ऋतिक आहिरे, सुशांत सोनार, आशुतोष चव्हाण, यश डोळस, आकाश सोनवणे, छोटू उनवणे, कुणाल पैठणकर, भीमराज साळवे, शिवराज जाधव आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यांच्यासाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.